तिथे सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादी चिन्ह आणि नावावर सुनावणी सुरू झाली. शरद पवार गटाकडून अभिषेक मनु सिंघवी यांच्याकडून युक्तिवाद केला जातो आहे आणि या सगळ्या प्रकरणी आता काय नेमकं होत आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सध्या सुप्रीम कोर्टामध्ये हा जो सगळा खटला आहे तो प्रलंबित आहे आणि अशातच आता निवडणुका देखील जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह त्यासोबतच नाव या सगळ्याबाबत सुनावणीमध्ये आता सुप्रीम कोर्ट काय नेमकं निरीक्षण नोंदवत आहे, काय नेमकं निर्णय घेत आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.